काल जो इश्यू हांगा डिस्कस जालो ऑन मायन ताजेर काही न्यूज पेपरांनी विविध बातम्यो हाडल्या त्या खातीर इन पर्स्युएंट टू यस्टरडेज डिस्कशन हेल्ड इन द हाऊस ऑन मायनिंग इश्यू government has decided to constitute all party committee under the chairmanship of chief minister to decide the strategy of resuming continuing mining activity in the state and follow up the matter with various agencies of state, central government, and if required, same committee will meet Honorable Prime Minister. धन्यवाद हाजी सगळ्यांनी सत्राय घेवची कारण काल ज्या पद्धतीत आमदार निलेश काब्राल रिक्वेस्ट करताले की ते कॉलिंग अटेंशन रेजोल्युशनान कन्वर्ट कर काही जे हाऊसाचे रूल आसा त्या हाऊसाच्या रुला प्रमाणेच आमकां वचपाक जाय तो सगळे कन्सिडर करून माननीय मंत्र्यांनी जे निवेदन केलें की हाऊस कमिटी फॉर्म करून हो विषय माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीन हो फॉलोअप केलो वयतलो.